नळ चालू कर बरं. हात ओले करून घे. आता वरती ठेवलेल्या बाटलीतून तू ते हात स्वच्छ करण्याचं लिक्विड घे. तुमच्याकडे हात धुण्याचं लिक्विड नसेल तर तुम्ही माती आणि राखेचा उपयोग करू शकता. घेतलं? व्हेरी गुड. आता दोन्ही हाताने व्यवस्थित ते लिक्विड चोळून घ्यायचं आहे. नंतर हाताची पाठीमागची बाजू, दोन्ही हाताची उजवा अंगठा, डावा अंगठा आणि ह्या हाताच्या बेचक्यांमध्ये देखील धूळ बसलेली आहे, हो की नाही? मग ती पण जाण्यासाठी आता काय करायचं आहे, आपण ह्या दोन्ही बोट एकमेकात घालून जोर जोरात चोळायचं. घाण. ती निघण्यासाठी उजव्या हाताच्या नखांनी डाव्या हाताच्या नखांमध्ये असं काय करायचं, घासायचं. नंतर ह्या बाजूने ही कृती करायची. नंतर पुन्हा तळ हातावरती असं नखांनी चोळून घ्यायचं. उजव्या आणि डाव्या दोन्हीकडे केल्यानंतर दोन्ही हातांनी हात स्वच्छ चोळून घ्यायचा, हो की नाही? आणि आता नळाखाली काय करूयात, आपण हात धुयात. पण आता हात ओला आहे, त्या हँगरला अडकवलेला रुमाल घ्यायचा आणि दोन्ही हातांनी हात आणि रुमाल घेऊन हात काय करायचे, कोरडे करायचे. तर आपण काय करायचं, नेहमी बाहेरून आल्यानंतर आणि खेळल्यानंतर आपण कुंडीमध्ये माती भरतो तेव्हा काम झाल्यानंतर आपले हात नेहमी स्वच्छ लिक्विडनी धुवायचे आणि पुसून घ्यायचे. खेळल्यानंतर हात काय करायचे, प्रथम स्वच्छ हात नेहमी स्वच्छ ठेवायचे, त्यामुळे जंतू आपल्या शरीरात जाणार नाही. अशा सप्त पद्धतीने हात धुण्याच्या पद्धती आपण समजून घेतल्या.